नमस्कार, स्टार मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. आणि मित्रांनो, जर तुम्ही देखील पबजी हा गेम खेळत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पबजीचे काय असे साईड इफेक्ट आहेत जे तुमच्यावरती होऊ शकतात. तर मित्रांनो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक रिपोर्ट दिला होता आणि त्यांनी यामध्ये सांगितलं होतं की जर तुम्ही ॲडिक्टिव्ह झाले असाल गेमचे, म्हणजेच तुम्ही जर गेम खेळत असाल आणि एखादा गेम कंटिन्युअसली जर तुम्ही खेळत असाल तर त्याच्यामुळे तुमचे जे आहेत मानसिक संतुलन या ठिकाणी बिघडू शकतं. आणि मागच्या गेल्या काही काळात यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे, जगभरातच नाही तर आपल्या भारतात देखील अनेक अशा केसेस बघायला मिळाल्या. काश्मीरमध्ये एक जिम ट्रेनर असेल किंवा अनेक ठिकाणी ज्या केसेस बघायला मिळाल्या त्यामध्ये पबजी खेळल्यानंतर या लोकांना जे आहेत मानसिक संतुलन यांचं बिघडलं होतं. मित्रांनो, पबजी खेळत असताना पबजी हा असा गेम आहे ज्यामुळे तुम्हाला ॲडिक्शन या गेमचं लागतं आणि कंटिन्युअसली तुम्ही हा गेम खेळत जाता. म्हणजे यामध्ये स्टेप वाईज जसा आपला एक ब्लू व्हेल गेम आला होता आणि त्यामध्ये अनेक जणांनी सुसाईडचा पर्याय या ठिकाणी निवडला होता, त्यांना सुसाईड करण्यासाठी त्या गेममध्ये प्रोत्साहित केलं जात होतं. तर तो एक गेम होता, तो देखील ॲडिक्टिव्ह होता. मात्र पबजी हा एक वेगळा प्रकारामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि यामध्ये देखील तुमच्या स्टेप या ठिकाणी डेव्हलप होत जातात आणि तसं तसं तुम्हाला या गेमचं जे वेड लागत जातं. मात्र हा गेम जो आहे हा यामध्ये कुठल्याही प्रकार तुम्हाला सुसाईड करण्याचं वगैरे काही सांगितलं जात नाही, मात्र या गेममध्ये तुम्हाला कंटिन्युअस खेळण्याची इच्छा निर्माण होते आणि त्यामुळे तुमची जी आहे झोप एकतर कमी होत जाते. हळूहळू तुम्ही हा गेम कंटिन्युअसली खेळत जाता आणि तुम्हाला कुठल्याही बाकी गोष्टीचं भान या ठिकाणी राहत नाही, त्यामुळेच जे आहेत तुमच्या जे आहेत मानसिक संतुलन याच्यामधून बिघडवू शकतं. आणि या गेममुळे तुमच्या जे आहेत शरीरावरतीसुद्धा अनेक प्रकारचे आजार तुम्हाला यामधून निर्माण होऊ शकतात, कारण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सांगितल्याप्रमाणे हा गेम जो आहे जर तुम्ही कंटिन्युअस खेळत असाल तर त्याचे तुमच्या शरीरावर अनेक साईड इफेक्ट होत असतात. मात्र हे साईड इफेक्ट तुम्हाला डायरेक्टली जर दिसत नसतील तरी देखील हे साईड इफेक्ट काही दिवसानंतर तुम्हाला यामध्ये तुम्हाला जाणवतील. आणि त्यानंतर जर तुम्हाला याचे अनेक जास्त प्रमाणात जर तुम्ही हा गेम खेळत असाल तर यामधून तुमचं जे आहेत अनेक दुष्परिणाम तुमचे होऊ शकतात. शरीरावरती असेल, तुमच्या मानसिक असेल, असे अनेक याच्यामधून आजार तुम्हाला उद्भवू शकतात. त्यामुळे जर तुम्ही देखील पबजी हा गेम खेळत असाल, जास्त खेळत असाल, तर तुम्ही ते खेळणं टाळलं पाहिजे आणि हा गेम जो आहे थोडा कमी प्रमाणात तुम्ही खेळला पाहिजे. याच्यामधून अनेक आजार होत आहेत जे आहेत. हा गेम तुम्ही जर कंटिन्युअस खेळत असाल तर याच्यामधून अनेक जणांना पोटाचे विकारसुद्धा आता व्हायला लागले आहेत, अशासुद्धा केसेस यामधून समोर आलेले आहे. कारण हा गेम जो आहे तुम्ही असा स्टँडिंग पोझिशनमध्ये किंवा बसलेले असताना तासन तास जेव्हा खेळत असतात तेव्हा आपल्या शरीराचे अनेक अवयव यामध्ये हालचाली करत नाहीत. आणि हा गेम जो आहे काही काही लोक तासन तास कंटिन्युअस खेळत असल्यामुळे असे अनेक प्रकारचे आजार तुम्हाला याच्यामधून होऊ शकतात. याच्यामधून सर्वात जास्त मोठा जो आहे तो धोका असा आहे की मानसिक संतुलन बिघडण्याचा, कारण हा व्हर्च्युअल रियालिटी दाखवणारा गेम असल्यामुळे याच्यामध्ये तुम्ही हा मित्रांसोबत खेळू शकता किंवा स्पेशली खेळू शकता. मात्र तुम्ही ज्या गोष्टीवरती टार्गेट करता ते तुम्हाला या ठिकाणी जरी एक व्हर्च्युअल रियालिटी असली तरी देखील तुम्ही हा गेममध्ये आतमध्ये पूर्णपणे एक तुमचं झोकावून देता आणि तुमचा ब्रेन जो आहे तो कंटिन्युअस कॉन्स्टंट त्यामध्ये त्या गेममध्ये गेल्यासारखा विचार करतो आणि त्यामुळेच तुमच्या मेंदूवरती याचा परिणाम होऊ शकतो. आणि हा याचा सर्वात मोठा धोका बघायला मिळालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही हा गेम खेळत असाल तर कमी खेळण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यामधून उद्भवणारे जे छोटे छोटे साईड इफेक्ट आहेत ते तुमच्यासाठी कदाचित धोकादायक होऊ शकतात आणि तुम्हाला नंतर खूप मोठमोठे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे हा गेम खेळणं कदाचित टाळा किंवा तुम्ही हा गेम जो आहे तो थोड्या कमी प्रमाणात खेळला पाहिजेत. मित्रांनो, याचे अनेक साईड इफेक्ट अजूनही आहेत, ते देखील तुम्हाला याच्यामध्ये ॲड करता येईल. मात्र हे जे साईड इफेक्ट आहे हे अनेक वेळा काय होतं की तुम्हाला आपल्याला जाणवत नाही, मात्र याच्यामधून तुम्हाला जर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतलात अनेक वेळा यामध्ये अशा प्रकारे बघायला मिळाले आहे की जे छोटे छोटे साईड इफेक्ट आहे ते देखील अनेक जणांना आता भारतातच नाही तर भारताबाहेर देखील अनेक जणांना याच्यामधून आजार उद्भवत आहेत. तर मित्रांनो, हे होते पबजी गेमचे काही साईड इफेक्ट. जर तुमच्या मित्रांपैकी कुणीही खेळत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, सोबतच लाईक करा या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.